नमस्कार गाववाल्यांनो, आमच्या सुंदर मधाळ आणि रसाळ अशा मालवणी भाषेक साधा समुद्रापार पोचयल्यानी त्या मालवणी सुपरस्टार आणि मालवणीचे ब्रँड अँबॅसेडर आदरणीय मच्छिंद्र कांबळी यांच्याने रंगभूमीपासून सुरू झालेली ही परंपरा चित्रपट, मालिका आणि आता सोशल मीडियावरच्या रील्स मध्ये धुमाकूळ घालता। आज जगभरात मालवणीचो डंको वाजता, मात्र त्याचो पाया ज्या तात्यांनी घातलो त्यांचे उपकार आम्ही कधीच फेडू शकत नाही। 4 एप्रिल ह्यो त्यांचो जयंती दिन मालवणी भाषा दिन म्हणून साजरो केलो जाता। त्याच निमित्तान मालवणी भाषेक सर्वात व्यापक व्यासपीठ उपलब्ध करून देणाऱ्या कोकणचा नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्हची ही आदरांजली। मालवणी भाषा, मालवणी बोलणारे, मालवणी जगणारे, मालवणी वागणारे म्हणजे येडे लोक समजायचे। मालवणीची पताका मी झेंड्यावर खांद्यावर घेतलंय आणि ती पताका फडकवचं काम चंद्रकांत बुवानी केलं। मी या मालवणीच्या दिंडीक निघालय, त्याचं वारकरी सुद्धा होत होतो आणि वारकरी रवलो शेवटपर्यंत। राजाभाऊ मीरा शंका विचार, मी बोललोय ना तर मी मालवणीशिवाय दुसरा काहीच बोललोय ना, नाही कळलं समजाक तरी हरकत नाही। सिंधी असो, पंजाबी असो, गुजराती असो, मद्रासी असो, भैया असो, मी मालवणीत बोलतोय। जेवढे गाडी घालू गावतं तेवढे घालून घेतोय। ते का नाही समजलं तर त्याच्या नशिबाचं तो, पण माझी भाषा मी अजरामर करतोय आणि त्याप्रमाणे मी बोलतो। अरे ज्या भाषेवर मी मोठं झालंय, ज्या भाषेवर माका लोक वळखाक लागली, ज्या भाषेवर तुम्ही म्हणक लागलास मालवणी सम्राट इलो, त्या भाषेक मी जर विसरलंय तर माझ्यासारखं नतद्रष्ट मीच असे असं मी म्हणा। आणि ती भाषा ती माझी दुसरी आवसा, जन्म देणारी एक आवस आणि माका जगवणारी दुसरी आवस ती मालवणी भाषा, आणि त्या मालवणी भाषेवर मी जिवंत आहे। रंगभूमी, चित्रपट तसाच मालिकांचा क्षेत्र गाजवत असतानाच मालवणी भाषा आता सोशल मीडियावर धुमाकूळ घालता। नव्या पिढीतले कितीतरी मालवणी कलाकार आज रील्स किंवा वेब सिरीजच्या माध्यमातून मालवणी भाषेचो गोडवो जगभरात पोहोचवतात। नमस्कार मंडळी, या मी असोस किंवा माझं देवगड असो हो अय्ये खायचा तू खेड दापोली। कशा आमच्या मालवणीची वाट लावतास? हा ते व्हिडिओ बनवतास, त्याच्यात मालवणी धड बोला घेता तुमका, तरी पण उगीच आपले व्हिडिओ बनवत फिरतात। आमच्या मालवणीची वाट लावतास शाप तुम्ही, नाही तर काय? वा वा ऐलोत ना तू, पेंडी मारूक बरे वाटतात ना तुका? अरे त्या मालवणी बोलायचा प्रयत्न करता, तू थोडं शिकवचा प्रयत्न कर ना ते का, तू तिची केंडी मारत। कुठची ग तू? खेड दापोली। अरे मच्छिंद्र कांबळींनी आपली भाषा 7 समुद्र पार नेली, या खेड चिपळून खै रवला रे। हा काय करतास मेल्यानो? एक दिवस अख्खो महाराष्ट्र बोलतो लो काय मालवणी। कोकण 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 कोकण। आपल्या रील मधून मालवणी भाषेचो प्रचार करूक हे कलाकार पुढे इले। ह्याच्यात आवर्जून नाव घेऊचा लागात त्या मालवणी स्वॅगची मयकारीन अर्थात अर्चना परब, कोकण हार्टेड गर्ल अंकिता वालावलकर, मंदार शेट्ये, रील्स मालवणी, कोकणी बालमाणूस, बिंदास्त मुलगी गौरी पवार यांचा। यात आणखीन कितीतरी नावा ऍड होऊ शकतात। सुरुवातीक जाऊया रील्स मालवणी टीमकडे। सध्या त्यांच्या मालवणी अवॉर्डची हवा झाली असा। बघूयात नेमक्या काय म्हणता रील्स मालवणी टीम। सध्या खायची जागा रिकामी नाही आमच्याकडे। नशीब फुटक्या आमचा। माहिती तुमची बाहेर नाही, आमच्या शेजाऱ्याक राहतात, घोवान टाकल्या ना तिका, तेव्हाच्या नोकरी शोधता। बघलास किती दुःख झाला, तेव्हाच्या सारख्या रडता। ओ बाई तुम्ही रडा नका, जागा रिकामी झाली की कळवतो आम्ही तुमका। जागा रिकामी नाही म्हणतो ते तर लवकर ऐसर परत तिला तर फोन का उत्तर आहे, माझा बाबू ते बोंबालता। उद्यापासून आम्ही हैतरो लाव सुरुवात करतलो। निमदा बोसके लामिसा रुवा के ओमे मीना
काय सांगता काय तो सांगता तुमची गावठी कोंबडी चोरतो आणि उद्या वाडवळ घालतो. अरे पोटवाडे दोन कुर्ले घेऊन इले माझं नाव धुळीच मिळवल्यानी याची शिक्षा गावतली बराबर गावतली. आता तुझा काय होतला कालिया? हा सरदार मी या तुमचा मीठ खाले सरदार. आता तू खा. सांबा जो भियालो तो धगावलो. मुंबईसून मालवण आगणवाडीच्या जत्रेक मुंबईसून मालवण आगणवाडीच्या जत्रेक भराडी देवीच्या मुंबईसून मालवण आगणवाडी जत्रेक भराडी देवीच्या दर्शना गेल्या भाविकांची गर्दी. इले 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 भाविक इले चला पुढे. मुंबईसून आगणवाडीच्या जत्रेक भराडी देवीच्या दर्शना गेल्या भाविकांची गर्दी वाढत चालली. बाप्पाची चालगी ना चल. मुंबईसून अंगणवाडी जत्रेक भराडी देवीच्या दर्शना गेल्या भाविकांची गर्दी. मुंबईसून मालवण अंगणवाडीच्या जत्रेक भराडी देवीच्या दर्शना गेल्या भाविकांची गर्दी वाढत चालली. 4 फेब्रुवारी 2023 ला ठरली जत्रेची तारीख. हा बघ माझा तोंड बघ. मुंबईसून अंगणवाडी जत्रेक भराडी देवीच्या दर्शना गेल्या भाविकांची गर्दी वाढत चालली. 4 फेब्रुवारी हा फिरा मच्छून फिरा लगीना. हा मुंबईसून मालवण अंगणवाडी जत्रेक भराडी देवीच्या दर्शना गेल्या भाविकांची गर्दी वाढत चालली. 4 फेब्रुवारी 2023 ला ठरली जत्रेची तारीख. जत्रेसाठी इल्ल्या सर्व भाविकांचा खूप खूप स्वागत असा. कॅमेरामॅन बाबलो मुळी कसा चांदनवाब चावडा कुडाळ. हे बरोबर झाला. परत घेऊ. मुंबईसून मालवण अंगणवाडीच्या जत्रेक मुंबईसून मालवण अंगणवाडी जत्रेक भराडी देवीच्या दर्शना गेल्या भाविकांच्या. हा काय करतो? काय आला? अरे दिनेश आंबे व्हीआयपी तिकीट देता. काय? मालवणी भाषेचो झेंडो जगभरात मिरळणारे आमचे नव्या पिढीतले कलाकार म्हणजे निव्वळ धुमशान. किती आणि खयच्या रील विषयावर रील करतील ह्या कोणाकच समजायचा नाही, कळायचा नाही. ज्यांच्यानी शोलेतलो गब्बर, बाहुबलीतलो कटप्पा, शिवगामी, पुष्पातल्या अल्लू अर्जुनाक मालवणी बोलाक भाग पाडल्याने, अगदी बारीक सारीक विषयावर ज्या कलाकारांनी मालवणी भाषेतल्या नातकुळे रील बनवल्यानी तो ग्रुप म्हणजे रील्स मालवणी. त्यांचा मालवणी जगभरात खये गेला तरी तुमका परत गावाकडे घेऊन येताला. मालवणी भाषा निमित्तान त्यांच्याशी संवाद साधूया. तुमचा पहिल्यांदा मनपूर्वक स्वागत कोकण 7 लाईव्ह मध्ये आणि मालवणी भाषा दिनाचे मनपूर्वक शुभेच्छा. तुमका पण सोशल मीडियावर ना आमका रील्स मालवणीचा काहीतरी वेगळा असा बघूक गावता, असा काहीतरी एक वेगळो बदल दिसता आमका. ह्यो बदल काय हा? नक्कीच आम्ही रील्स मालवणीच्या माध्यमातून काही ना काही नवीन करण्याचा प्रयत्न करत असतो. म्हणजे जसं की आतापर्यंत आम्ही जे फेमस झालेले पिक्चर त्यांचे काही फेमस डायलॉग त्याच्यावरून आम्ही ते मालवणीत रिक्रिएट करून आम्ही व्हिडिओ करत होतो आणि लोकांचं मनोरंजन करण्याचा प्रयत्न करत असतो. तर त्याच माध्यमातून आता पण आमका एक नवीन कल्पना सुचली की आपण मालवणी अवॉर्ड शो करू शकतो. तर असं काही ना काही आम्ही नवीन करत असो आणि यापुढे पण नवीन काही ना काही करण्याचा आम्ही प्रयत्न करतलोच. नाही पण जो लोगो होतो मालवणी रील्सचो तो आता काहीतरी बदललेलो आमका दिसता. माका त्याची उत्सुकता लागली. ह्यो बदल नेमको काय? म्हणजे जेव्हा चॅनल सुरू केलेलो तेव्हा एक मार्च किंवा एप्रिल महिना होतो आणि आपल्या मालवणी माणसाचं सगळं म्हणजे फळांचो राजा हापूस म्हणून मग आम्ही तो लोगो ठेवलेलो जेव्हा सुरुवातीक चॅनल सुरू झालो तेव्हा. त्यानंतर मग मालवणी भाषा ज्यांनी 7 समुद्र पार नेली ते मच्छिंद्रनाथ कांबळे, त्यानंतर मग त्यांचा फोटो ठेवलेलो आणि मग आता आम्ही अगदी प्रोफेशनलरित्या या रील्सच्या हात घालतो, म्हणजे अवॉर्ड वगैरे करतो. मग तेवढ्यात एका प्रोफेशनलिझम देऊ म्हणून मग तो नवीन लोगो क्रिएट केलो. जो आमचो क्रिएटर आहे तो रोहन नेरूरचो हा पूर्व त्यानंच बनवलेला. अवॉर्ड शोवर आपण बोलतोच, पण रील्स मालवणी ही टीम नेमकी कशी तयार झाली आणि हे जे रील असत जे वेगवेगळे पिक्चरचे डायलॉग त्यांना तुम्ही मालवणी टच देतात आणि मालवणीत बनवतात, तर त्याची सुरुवात नेमकी कशी झाली? सुरुवात म्हणजे सगळी गोष्ट आमच्याकडे ऍक्सिडेंटलीच होता. म्हणजे ठरवून कधीच होणार नाही. का करूचा आता अचानक भयानक ठरता आणि करूचा झाला असं की लॉकडाऊन होतो आणि आम्ही काहीच एकांकिका करत नव्हतो किंवा आमची जी खाज होता, मग खाज म्हणजे आपली मालवणी भाषा म्हणा की ऍक्टिंग करूचे, नाटक करूचा, ह्या सगळ्या काहीतरी बंद झालं. मग तुषार बोललो की रील करूया पण जास्त तसा इंटरेस्ट कोणाचा नव्हतो. मग तेजस बोललो की अशी रील करूया की जे फेमस पिक्चर असत ते आपण मालवणी रिक्रिएट करूया.
मग हळूहळू असे आमचे पोरके जमवू लागले आणि म्हटलं ठीक आहे चल, एकांकिका नाही, थिएटर नाही, आपण ही गोष्ट तरी करूया. मग करूया ही एवढी पुढे जाईल तर आमका वाटतच नव्हता. आणि शेवटी आपली भाषा, मालवणी भाषा ही काहीतरी आपण छोटे आहो, आपण म्हणजे एका तळागाळातले माणसं आहोत, आपण आपल्या प्रयत्न करूया आपली भाषा आपल्या वेळेने पुढे नेऊची. तर त्या उद्देशाने ही आमका संकल्पना सुचली. मग आम्ही ती हळूहळू करीत राहिलो, म्हणजे रील्स करीत राहिलो, ती लोकांना आवडत राहिली. म्हटलं हा लोकांना पण आवडतं, आपल्याला पण मजा येतात, तर आपण ही करत जाऊ. मग अशा ह्याच्यातून आमका ही संकल्पना सुचली. पण हे रील्स बनवत असताना कधी कधी असं होतं ना की बाबा एखादो माणूस आपण ठरवलो की तो आता मेन पार्ट करतो, किंवा असे काय गमती जमती झाले आहेत काय तुमच्या सोबत, असे काय किस्से घडले आहेत काय? हे रोजच होतं. त्यातले म्हणजे सांगण्यासारखे असे कुठले असत आणि ऐका आमका आवडागावे असे कुठले असत? जे सांगण्याचा असा एक मुद्दा होतो की सकाळी 7 वाजता एक शूट करूचा ठरला होता आणि आम्ही ठरवला की सकाळी 7 वाजता यायचा, 7 वाजता अमुक ठिकाणी जमून फील करूचा. तर मी सकाळी गेले तेजसकडे आणि आम्ही विठ्ठलला फोन केलो की विठ्ठल 7 वाजता तू येतं. विठ्ठल बोललो माझ्याकडे मी येतोय 7 वाजता, काय प्रॉब्लेम नाही, 7 वाजता येतो. आणि विठ्ठल 12 वाजेपर्यंत आला नाही, रील शूटला 12 वाजेपर्यंत आला नाही. मग आम्ही परत एकदा फोन केलो विठ्ठलला की हॅलो विठ्ठल, अरे तू 12 वाजले तरी येतं मा? तर विठ्ठल म्हणता माझ्याकडे गाडी नाही, मी येऊ नाही अजून, त्यामुळे माझा येणं पॉसिबल नाही. मग आम्ही विठ्ठलला सांगत होतो जवळपास 12 वाजेपर्यंत तुका कळत नाही का तुझ्याकडे गाडी नाही. सो असे काही मजेदार गमती जमती किस्से आमच्यात घडतात. एवढेच. सगळ्यात मजेदार घडतात ते कॉस्ट्युम वरून, कारण कॉस्ट्युमची जी अरेंज असतात ते शोधण्यात आणि जे नाकीनऊ येतात किंवा आम्ही ज्यापर्यंत ट्रायल करतो, म्हणजे धमाल मध्ये तो असो काय बोलतो ते आम्ही प्लास्टिकची पिशवी म्हणून तो वापरलेलो, असं आमच्यापर्यंत आम्ही शोधत असतो तसं गेटअप तो त्यांचा सेम होऊ अशा त्याच्यात खूप मजा येतात. आणि जबाबदारी छान प्रकारे पार पाडतो. म्हणजे आम्ही सगळे म्हणजे स्क्रिप्ट लिहून आणा म्हटल्यावर आम्ही इल्यावरच ती स्क्रिप्ट लिहितो आणि दर रविवारी आमचा रील करूचा ठरता, पण तो कधीच उगावला नाही. तो असं हा बाबा उद्या करूया परवा करूया ह्याच हिशोबात तो होता. पण सगळे जमल्यावर आम्ही करतो आणि येतं मजा येत. हो, तुमका करूक जितकी मजा येतात तितकीच आमका बघूक सुद्धा मजा येतात आणि असेच तुमचे रील्स बनवत राहत हीच इच्छा. तुमच्या सध्या मालवणी अवॉर्ड असं काहीतरी ऐका आमका येत असा, तर ता काय हा मालवणी अवॉर्ड? त्याच्यात बरीच उत्सुकता, त्याची हवा तयार झाली आणि उद्या 4 तारखेकच हे मालवणी अवॉर्ड काय आहे, हा नेमक्या काय आहे? हवा तयार झाली ही गोष्ट अगदी खरी आहे आणि यंदा जशी हवा झाली आहे तशी दरवर्षी त्याच्यापेक्षा जास्त हवा होत रवा द्यायची आमची सगळ्यांची इच्छा. आता मालवणी अवॉर्ड बद्दल मी तुमका सांगतोय, ज्यांनी आपली भाषा मालवणी भाषा ही 7 समुद्र पार नेलेली, म्हणजे वस्त्रण या नाटकाच्या माध्यमातून ज्यांनी तात्या सरपंच साकारलेली मच्छिंद्रनाथ कांबळी यांचं उद्या जन्मदिवस आणि हो मालवणी भाषा दिन म्हणून साजरा केला जाता. आणि आमच्या माहितीप्रमाणे तरी एकमेव बोली भाषा ही मालवणी असा ज्याचो मालवणी भाषा दिन म्हणून साजरो जाता. अदरवाईज बोली भाषांमध्ये मालवणी दिन किंवा त्या बोली भाषेचो दिन आम्ही ऐकूक नाही. बरोबर. त्यामुळे ही संकल्पना विठ्ठल आणि या सगळ्यांच्या मनात दिली की या दिवसाचा एक महत्व लोकांपर्यंत सतत पोचवा आणि प्रत्येक ठिकाणी हे कार्यक्रम अशा पद्धतीचे होत राहू, या दृष्टिकोनातून आम्ही हो मालवणी अवॉर्ड शो उद्याच्या दिवसात आम्ही साजरा करतो. त्याच्यामध्ये वस्त्रण नाटकापासून ही प्रवास वस्त्रणा मालवणी भाषेतून काहीतरी सुरू झाला. तर तेव्हा आतापर्यंत ज्यांनी मालवणीसाठी केला, आपली कारकीर्द मालवणीसाठी वाहिली, अशा काही लोकांचा सन्मान आम्ही करतलो. आणि गेल्या वर्षभरात जे मालवणीसाठी करतात किंवा ज्यांचा काम मालवणीतनं लोकांपर्यंत पोहोचला, लोकांका आवडला, लोकप्रियता ज्यांका मिळाली, अशा जवळपास माझ्या माहिती 16 जणांका आपण अवॉर्ड देऊन त्यांचा सन्मान एक वेगळं करतो. आणि हो अवॉर्ड शो हो दरवर्षी करण्याचा रील्स मालवणीचा प्रयत्न असा. तर मालवणी अवॉर्डच्या या दिवसाच्या मालवणी भाषा दिनाच्या निमित्ताने हो जो मालवणी अवॉर्ड शो होता याच्यामध्ये आम्ही तर सन्मान करतलोच, अवॉर्ड तर 16 जणांका देतलोच. आणि यासोबत सगळ्यात महत्वाची म्हणजे मालवणी संस्कृतीशी निगडीत असलेल्या सांस्कृतिक कार्यक्रमांची मेजबानी पण असा, ज्याच्यामध्ये आपणले जे मालवणी परंपरा असत, रूढी असत, यांचं कुठेतरी सांगड घालून एक कार्यक्रम लोकांपर्यंत पोहोचवण्याचा आमचा एक प्रयत्न असतो.
आणि हो मालवणी माणसातल्या मालवणी मुलखातल्या या लोकांसाठी विनामूल्य असा कुठल्याही प्रकारचा तिकीट आकारलेला नाही आहे त्याच्यासाठी. ही महत्वाची गोष्ट आहे. आणि यासोबत अजून एक मालवणी रील्स मालवणी अवॉर्ड शो घेता म्हणून मालवणी रील्सची एक स्पर्धा पण आयोजित केली आहे. त्याच्याबद्दल जरा डिटेल्स तेजस सांगतात. म्हणजे उद्या आम्ही एक रीलची स्पर्धा घेतो जे टोटल 16 अवॉर्ड्स आहेत त्यातलो 16वा जो अवॉर्डचा तो बेस्ट मालवणी रील्स जो अवॉर्डचा याच्यासाठी तुमका मालवणी भाषेत रील करूचो लागतो. कोणीही करू शकता जेका मालवणीवर प्रेमा मालवणी पुढे नेऊचा मोठा करूचा असो खयचोही माणूस तो रील करू शकता. नक्की त्याच्यासाठी तुमका मनपूर्वक शुभेच्छा आणि उद्याचो दिवस फार महत्वाचो ठरतलो सगळ्याच मालवणी कोकणवासियांसाठी. तर त्याच्यासाठी सुद्धा तुमका मनपूर्वक शुभेच्छा आणि तुमच्या माध्यमातनं आमका असे वेगवेगळ्या विषयावरचे भन्नाट रील कायमच भोव गावान देत. आता तुम्ही ठरवतात रविवारी तयार करूचे पण त्याबरोबर तुम्ही आता संकल्पनाच करा की आम्ही असेच रील बरोबर रविवारी बनवतलो आणि आमच्या प्रेक्षकांच्या समोर सादर करतलो. हीच आमची अपेक्षा तुमच्याकडून ह्या निमित्तान. आता आपल्या देवगडचो झील मंदार शेट्टी कायमच चर्चेत असता. साध्या सोप्या विषयांवर पण सामाजिक भान राखत मंदारचे खूप चांगले व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतात. हे सगळेच व्हिडिओ चर्चेत राहतात. भारी काम झालं रे. वाटणं करूया ना जे तुका हे माका काय एवढा हो हो माझा एक नियम आहे ज्याची गका त्याची फका. बर ही पण घाल तुझ्या माडात मी आणते उद्या माझी काका. घे उद्या काय दुपारी हे नारळ असा ही दाखवतोय. खया घरातली सगळी झोपली आहेत पटकन चोरी आहे. नको मेल्या कोणतरी मारीत मेल्या आमका चल आहे तू माझा हात लाव मी दाखवते. अरे नको धर धर माझा धर. आता मी हे पाणी सगळं मी घेतलं. हो मेला वर चढवलंय मी तुका माका माका पाणी होय. हो वाईटचा कमी आहे बाकी मरो. मी काय म्हणतोय हे वेळेला जंगटीवर आम्ही करतो ना तुका वाटता आमका स्वर्गात जागा गावात माका तर वाटतं आमका नरकातच जागा. अरे नरकात गेलो तरी घंटा फरक नाही पडणार. अरे आमचा जन्मच स्वर्गात झालेलो हा. नमस्कार. निवडणूक उभं राहिलं लक्ष ठेवा. तुमची काय समस्या असल्या तर सांगा आम्ही लवकरच त्याचं निवारण करतो. साहेब आमका ना मोठा प्रॉब्लेम रस्त्याचा होता हो. दरवाजा रस्त्याचा काहीतरी बघा. 2 मिनिटं थांबा. हॅलो त्या वरच्या वाडीतल्या रस्त्यात काय काय कागदपत्र लागतील बघ सगळी काढून ठेव. ओके झाला. आणि एक ना रात्री येऊचा जातो प्रॉब्लेम होता म्हणजे लाईट नसल्यामुळे येऊचा जातो थोडा प्रॉब्लेम होता. लाईटीचा जरा काहीतरी जर त्या वरच्या वाडीत ना स्ट्रीट लाईटचा जरा बघा काहीतरी. हा साहेब शेवटचा एक माझा विषय आहे म्हणजे माझं असं ना सगळ्यात अख्ख्या गावाचाच विषय आहे की काय करून खायच्या तरी काढा हे रेंज होते तर त्याच्यासाठी तुम्ही ना टॉवरचा काहीतरी कसं तर मोठे उपकार होते साहेब तुमच्या. रेंज ना आमच्या गावात तुम्ही फोन घ्यायला लावता कोणाला लावता फोन माणसाच नाही सांग तरी रेंज नाही अशी सांग येड्यासारखं बोलतोय फोनवर मग आजपासून. आता हे का शोधूचो प्रयत्न केल्यात तर ह्या सहसा हातीक गावाचा नाही. कारण ही कोकण हार्टेड गर्ल कधी मुंबईत कधी मालवणात तर कधी थेट दुबई लंडनात असतली. आम्ही तर हैराण झालोत. तुमका काय भेटलाच तर आमका निरोप नक्की कळवा. आम्ही त्याची वाट बघतो.
रे भावाची गोळी पिळी घालची जातय मी दुबई कळला काय गोळी बरी म्हणू का कोकणची माणसं सटक्यासारखं बघतं काय दुबई चाललंय कळलं काय बघू नको माझ्या हे सिटी ना माका एस टी सारखी वाटतात मालवण टू दुबई एक एस टी सारखं जाऊ होईना मस्त एकदम कंटाळ होईल कोणीतरी सेल्फी वेल्फी काढूक तरी वेळ जायत माझं कोण ओळख नाही शिरा मारली यांचे रेट बघून ना मका करून खायचं वाटतं आता काय कळणार नाही काय करू हॅलो गाय जानू हय मोठं घोटाळो चालू आणि मी त्या घोटाळ्याचा शोध लावले थांबा मी तुमका दाखवते काय घोटाळो चालू हा तर सांगितलं जातं की आम्ही तुमका इमानात दुबईत नेतो पण हयसून बशीतसून नेला जाता आणि खोटे खोटे इमानाचे पैसे घेतले जातात हय विमान घोटाळो चालू हा नाही काय जणू वाढले नाही इमानाकडे ए पाती बिती बघ रे बरी अगदी हा फिरा कोई एकदम सरसरावून तर गायजानो मी चाललंय दुबई विथ एडिओना टूर्स आणि आपण भेटाया आता कधी ते का माहित होतं गो मी कोकणी असय तरी सुद्धा मला सांगले की तुका माझ्या वांगडा रवाचा असा तर नॉनव्हेज सोडूचा लागताला पण सोडलंय मी ते का सोडलंय आठवण येतं गो माका त्याची सोलकडी बरी आरची मालवणी माणसाची दैनंदिन जीवनशैली मुंबईत गेल्यानंतर गावाकडे येऊची घालमेल ह्या सगळ्या मालवणी भाषेत काळजाक भिडणाऱ्या शब्दात कुणी केला असा तर एकमेव नाव म्हणजे मालवणी स्वॅगची मयेकारीन अर्चना परब त्यांचो खयचोय व्हिडिओ घ्या कविता घ्या थेट हृदयाचोच ठाव घेतले कोण तळे यो पांडव परत त्याला भगवान लागलीची दिसता म्हणे तुका हगवण लागली हा थांब तुका बघते तांबियो खालती कर तांबियो खाली कर त्या काय आला तांबियो खालती कर झाला काय मग सांगते काय तांबियो खाली कर अरे अशी काय करतोय किती गावाक बरे केले सगळ्या आरड मारू ना तांबियो खाली कर तांबियो खाली कर मिया नाही अरे मिया नाही अरे अरे काय तुका हगवण लागली बस आधी सोडतलो आमच्या आधी सोडतलो याच्यावरती का आधी सोडतलो सोडतलोय तुका इलाय मी थांब माय त्याच मस्त कापल्यान नाही गे काय हे मस्त होऊन सांगतात हे मस्त क्या हो काय बरे लांबल्याचं क्याच होते आणि खुटारे करून ठेवल्यात ते शॅम्पू पंपू घालतात माती गुंडे आणि ठेवतात वाट लावून केसांची सोन्यासारखी क्यास आणि काय हे केलं हा हे असले क्या हो काय होता गळतात का गळतात हे बघ मग काय केल्याचा कसले क्यास होते आणि काय ह्या भूत कसा आपला थैला करून याचा मोठा पिसारो मोराचो फॅशन कसली डोंगलाची तुमच्या सोन्यासारख्या केसांची वाट आणखी का केले आणखी कापून विधवा हेचो ॲटिट्यूड ना भल्या भल्यांका गपगार करता
मालवणी भाषेतच एक प्रकारचो जिवंतपणा असा. ह्योच जिवंतपणा जगभरात पोहोचवण्याचं काम आमची नवी पिढी करता. त्यातलाच नाव म्हणजे बिनधास्त मुलगी गौरी पवारीचा. आजी आणि नातीचो हृदयाच्या जवळ असणारा नाता त्याच्या व्हिडिओतून दिसून येता. ओके, सो मी तुमच्या सगळ्यांची आवडती बिंदास मुलगी म्हणजेच गौरी पवार. काय दिवसभर ह्याच मस्त आहे. हा काय मग काय बोला बोला ना. काय काय दिवसभर ह्याच बघावं तेव्हा नुसतं डबडो घेऊन मी हा करतोय, मी होगलोय, मी खाल्लंय, मी फिराक चाललोय, मी ह्याच्या वांगडा असं आहे त्याच्या वांगडा असं, एवढाच. त्याला ब्लॉग असं म्हणतात काकी. आमचं काय माहितीच नाही ना, आम्ही आत्ताची माणसा. काय मिळतं काय या करून? नाही म्हणजे कॉलेजात जाऊक नको, कामधंदे करूक नको, काय काय पैसे किती कमवतात म्हणजे पोट भरणे एवढे मिळतात काय? आणि म्हणा ह्या करून तुमका विचारता कोण? कुत्रा? ओ काकी, आमका विचारता कोण? माझे व्हिडिओज बघा, 3 लाख लोक मला बघतात स्क्रीनवरती आणि माझे व्हिडिओज बघून हसतात. यातच मला आनंद मिळतो. लोक ऑफिसवरून येतात थकून मागून, माझे व्हिडिओज बघतात तेव्हा त्यांचा थकवा जातो. यातच मला आनंद मिळतो. आणि तुम्ही मला काय विचारता हो मी किती कमवते? हा, तुम्हाला द्यायचेत मला पैसे? नाही ना. मी किती कमवते हे माझ्याकडेच राहू द्या ना. आणि किती कमवण्यापेक्षा मी किती चांगली माणसं कमावली याची माझ्यावरती आज प्रेम करतात ही मला जास्त महत्वाची. आणि 1 मिनिट बसा बसा बसा, आठवलं मला 1 मिनिट. या तुम्हीच आहात ना टिकटॉक क्वीन? तुमचा व्हिडिओ व्हायरल झाला होता, बघितला मी बिल्डिंग मध्ये. व्हायरल व्हायचंय तुम्हाला? या तुम्ही पण एलडी मला आवडे का? मंगल है देवा सच्चा यार मला दे तुझ्या आईला गो. या काय करतो जाऊन पण पटला नाही की काय? काय घे वाच काय ता सिंगल इन अ रिलेशनशिप. करणे केली हा? होय तर माझ्याकडे एक सोल्युशन आहे. काय का? ह्या वाच मी तुझ्यासाठी ना गारडं घालतलंय. काय प्रयत्न हरतात तय गाराना जिंकता. माहेरला जाते गो नाखवा, गो माहेरला जाते गो नाखवा, तिच्या गोवाला कोकण दाखवा. 5 मिनिटं बाई काय भावा कुठे उतरणार आहेस? मी बहीण आहे रे. क्या हुआ कैसे हुआ कब शाळेला टाइम बघ. हिला विरार कधीच टायमावर नसते बे. अरे यार काय करायचं काय टाइमपास पाहिजे. एक काम करूया, डाऊन मारू आपण. अगं नको, खूप गर्दी असते, इथूनच जाऊया आपण. हेच बरं पडेल आपल्याला. ठीक आहे काहीतरी गाणं लावायला काहीतरी. हा यार वाजव काहीतरी चांगलं, वाजवा काहीतरी. बरं चांगलं लाव काहीतरी. हा ना लावतो ना. दूर किनारी हाय माझा गाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, तू दर्शन आम्हाला धाव रे. गणा धाव रे मना पाव रे, गणा धाव रे मना पाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, तू दर्शन आम्हाला धाव रे. गणा धाव रे मना पाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, तू दर्शन आम्हाला धाव रे. गणा धाव रे मना पाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, तू दर्शन आम्हाला धाव रे. गणा धाव रे मना पाव रे, तुझ्या. मालवणी भाषेत जसो विनोदाचो भांडार खच्चून भरलो ना, तसोच आमचे दुःख, आमचे वेदना मांडण्याची मोठी ताकद मालवणी भाषेच्या शब्दात असा. त्याचीच प्रचिती अगदी अलीकडे दिली ती कोकणी बायल माणुसीने. विनंती इतकीच असा, त्याच्या प्रत्येक व्हिडिओकडे फक्त एक व्हिडिओ म्हणून बघू नये ही एक व्यथा असा आणि त्याच्यावर आता पर्याय शोधू हवेत. आमच्याकडे सत्ती जाऊची प्रथा तर केव्हाच बंद झाली.
पण समाजात विधवा बायकांका जी वागणूक दिली जातात ती बघून असं वाटतं की हे यातना सतीजावच्या यातनेपेक्षा काही कमी नाही असेल. समाज कितीही आधुनिक झालेलो असलो तरी विधवा बायकांकडे बघूचा दृष्टिकोन आजही बदलाक नाही. एखादी विधवा बाई जर बरोच वेळ फोनवर बोलताना दिसली तर पुरुषच कशाक बायका सुद्धा असो निष्कर्ष लावून मोकळे होतात की हां ह्या बाईचा काहीतरी लफडा सुरू असतो. एखाद दुसरा तर असाही मनात पाठी होता नाही की आता तर घोव नाही असं रानही मोकळा. एखादी विधवा बाई जर बरे कपडे घालून मेकअप करून घराबाहेर पडली तर ह्या लोकांचे नजरे तिच्याकडे असे काय बघतात जसं काय त्या बाईन खूप मोठे गुन्होच केलो असा. मंगळसूत्र, हिरवे बांगडे, कुंकू हे गोष्टी तर ह्या बाईकडून आधीच हिरावून घेतलेले असत. पण विधवा बाई साधं फुला माळूचा पण अधिकार असा नाही. वटपौर्णिमा, हरताळका, हळदी कुंकू हे पूजा विधवा बाई करूचो अधिकार नाही. कारण असं म्हटलं जातं की हे पूजा फक्त सवाशीण बाईनच करूची असते. पण घरात जर एखादं देवाचं कार्य असतात तर अशा कार्यात सुद्धा विधवा बाईंका सामील करून घेतलं जाणार नाही. घरात एखादं शुभ कार्य असतात, लग्न ठरत असतात तर अशा कार्यापासून विधवा बायकांका लांब ठेवलं जातं. ह्या उलट विधुर पुरुष मात्र त्यांना हवय थंय जाऊक येऊ शकतात, हवय थंय फिराक शकतात, हवय थंय मजा करू शकतात, हवय तितको वेळ फोनवर बोलाक शकतात. आणि ह्यांका कधी समाज प्रश्न विचारणार नाही ना ह्यांच्याकडे कधी बघूचे नजरे समाजाचे बदलणार. देवान जन्माक घालताना सगळ्यांका पूर्णत्व दिलेलं असं. मग तो पुरुष असांदे, बाई असांदे किंवा तृतीयपंथी, सगळे स्वतःतच पूर्ण असत. मग त्या नवऱ्याच्या नसण्यान त्या बाईच्या आयुष्यावर इतको परिणाम कशा? बंधना फक्त बायकांकाच कशा? शिक्षा फक्त बायकांकाच मिळतात आणि ती सुद्धा अशा गुन्ह्याची जो गुन्हो त्याने करूकच नाही असं. माका वाटतं ज्याप्रमाणे विधुर पुरुष आयुष्य जगतात त्याचप्रमाणे विधवा बायकांका पण आयुष्य जगाक मिळावं. जो मान सन्मान सवाशीण बाईक मिळतात तोच मान सन्मान विधवा बाईक सुद्धा मिळावं. नुसते आधुनिक कपडे घातले म्हणजे आम्ही आधुनिक झालो असं होणार नाही. हे बदल समाजात घडा होईल तेव्हा आम्ही खऱ्या अर्थानं आधुनिक झालो असं म्हणा हरकत नाही. जय महाराष्ट्र. केल्याने होता आहे रे आधी केल्याची पाहिजे. तुम्ही लहानपणापासून ऐकत दिला असतलच. पण ह्या वाक्य शेतकऱ्यांका लागू पडणार नाही. शेतकरी बाबडो कष्ट करीत असता होणार कायच नाही. एखाद्या वर्षी जर कांदे महाग झाले तर लगेच चर्चा सुरू होतात की कांदे आता सोनाराच्या दुकानात गावतले, कांद्याने रडवला. दरवर्षी कांद्याक कवडी मोल भाव असतात तेव्हा कोण बोलणार नाही. एखाद्या वर्षी टोमॅटो महाग झाले तर लगेच शेतकऱ्यांवर टीका सुरू होतात की शेतकरी टोमॅटो इतके महाग विकतात. बऱ्याच वेळा शेतकऱ्यांचे टोमॅटो शेतातच कुसान जातात तेव्हाही कोण बोलणार नाही. शेतकऱ्यांच्या आयुष्यात हजार अडचणी असतात. अवकाळी पाऊस लागता, गारा पडतात, दुष्काळ होता, वादळा होतात. ह्याच्यातून जरी शेतकरी जगलो वाचलो तर पुढे पिकांचे दर घसरतात, हमी भाव नाही. ज्यांच्याकडे पर्याय असा ते शेतकरी काहीतरी उद्योगधंदो सुरू करतात किंवा नोकरी निमित्त बाहेर जातात. पण ज्या शेतकऱ्यांकडे शेतीशिवाय पर्यायच नाही असा ते काय करतले? मग ते कर्जा घेतात, शेती करतात, परत कर्जा घेतात, परत शेती करतात, कर्जबाजारी होतात. आणि मग एक दिवस आम्ही पेपरात बातमी वाचतो की शेतकऱ्यांनी काहीतरी आत्महत्या केली. काही जण म्हणतात की शेतकऱ्यांचं इतकं उद्योगधंदो किती, शेतकऱ्यांका तर योजना मिळतात, सवलती मिळतात. बरोबर असा शेतकऱ्यांका योजना सवलती मिळतात पण तरी सुद्धा शेतकरी आत्महत्या करता म्हणजे शेतकरी किती रसातळा गेलो ह्याची तुम्ही कल्पना केलात का? ह्याचा विचार केलात का? शेतकऱ्यांचं आयुष्य खूप खडतर असा म्हणूनच त्यांच्याबद्दल बोलणं गरजेचं असं. मी पण शेतकरी असं आणि माका शेतकरी असल्याचा अभिमान असा आणि मी शेतकऱ्यांबद्दल बोलत राहतले. जय महाराष्ट्र. 2 दिवसापूर्वी पेपरात बातमी छापा निघली की शेतकऱ्यांनी काहीतरी आत्महत्या केली. शेतकरी आत्महत्या हे आता चर्चेचो किंवा दखल घेऊचो विषय रवलो नाही. शेतकऱ्याचं मरण ह्या रोजचंच असा. फक्त जेव्हा तो देह सोडता तेव्हा ती बातमी पेपरात छापान येता. आणि पेपरात छापान येऊन तरी काय फायदो असा? 4 दिवसांचं सांत्वन, 2 सहानुभूतीचे शब्द आणि कुटुंबाक थोडीशी आर्थिक मदत. ही बातमी जुनी जायसर परत काहीतरी दुसऱ्या शेतकऱ्यानं आत्महत्या केलेली असतं. कधी थांबतले शेतकरी आत्महत्या? नैसर्गिक आपत्ती असत, खताचे, बियाण्यांचे, औषधांचे दर आकाशात भिडलेत. त्याच्याशिवाय मजुरी वाढली, मध्ये दलाल असत, घरात 5-6 माणसं जेवणारी असत, मुलाबाळा शाळेत जाणारी असत, गुराढोरा असत. ह्या सगळ्यांचे खर्च त्याला परवडणारे नसतात. म्हणून तो कर्ज घेता. यंदा तरी पीक येईल या आशेवर कर्ज घेतला जाता. पीक येणार नाही, परत पुढच्या वर्षी घेतला जाता. असं 5-6 वर्ष सातत्यानं चालता. कर्जाचे डोंगर उभे राहतात. आणि मग तो विचार करता की निदान मी मेलोय तर माझ्या कुटुंबाक थोडीशी आर्थिक मदत मिळात, कर्जात थोडीशी सवलत मिळात. आणि मग तो लटकान घेता, नाहीतर शेतातल्या विहिरीचा उडी मारता, नाहीतर विष प्राशन करता, आपलं जीवन संपवून घेता. कधी हे थांबतले? शासनाचं लक्ष कधी जातलो यांच्याकडे? नुसते उपाययोजना काढून उपयोग नाही असा. त्याच्यातले किती अंमलात आणले जातात, शेतकऱ्यांपर्यंत किती पोचतात आणि आणखी कसल्या उपाययोजनांची शेतकऱ्याक गरज असा ह्याचो आढावा घेऊ. असं म्हटलं जातं की शेतकरी जगलो तर देश जगतलो. शेतकरी जगाचो पोशिंदो असा. शेतकऱ्याक जगवा.
मालवणी माणूस म्हटला की सगळ्यात आधी समोर येतात ते चाकरमानी. आपली मायभूमी सोडून ते मुंबईत आपलं आयुष्य चाकरी करण्यात घालवतात. हय त्यांचा कुटुंब शेती पोरकी होऊन त्यांच्या वाटेकडे डोळे लावून बसलेली असता. ही वेदना आमच्या कोकणवासियांच्या काळजात घुसलेली एक कट्यारच असा. या संदर्भात आदरणीय तात्यांनी अत्यंत चांगल्या भाषेत आपलो संदेश सर्वांसाठी सोडलोसा. आणि ह्या कोकणातली लोक असत ना, ती समृद्ध होण्याच्या मागे लागलेली असत, पण मुंबईत रवलेले त्यांचे जे चाकरमानी असत ते अजून त्यांचं धीर होणार नाही, कोकणात स्थायिक होतो. या दृष्टीने मी कोकणातल्या माझ्या भाऊबंधांना मी एकच आवाहन करीन, तुम्ही मुंबईत असाच, मुंबईत राहतात, कोणी व्हीआरएस घेतल्या ना, कोणी रिटायर झाल्या, त्या सगळ्यांना माझी एक हात जोडून कळकळीची विनंती असा, हो हात जोडून कळकळीची विनंती असा, जे माझे भाऊबंद मुंबईत जाऊन रवलेले असत, मुंबईत वास्तव्य करून असत, काबाड कष्ट करून स्वतःचा साम्राज्य निर्माण करण्याचा प्रत्येकाने प्रयत्न केलेला असा, पण मुंबईत आता काय रवलं नाही. हो, मुंबई आमची रवली नाही, लक्षात ठेवा. मुंबई केव्हाच परप्रांतीयांच्या हातात गेली, ते काही एक करू शकत नाही. आता भाषावर रचना झाली, प्रत्येकाक या ठिकाणी रवण्याचा हक्क असा, पण दुसऱ्याच्या हक्कावर पाय देण्याचा कोणाचाही हक्क नाही, याच मका सांगायचं असा. आणि या दृष्टिकोनातून माझी मुंबईत केलेली कोकणातली माणसं ते अशी धडपडतात, अंधारात अशी कडमडतात, कोणा काय मार्ग दिसणार नाही, कारण त्यांना मार्ग दाखवणारा माणूस भेटणार नाही. तर मुंबईत राहणाऱ्या माझ्या चाकरमान्यांका सगळ्यांका हात जोडून विनंती करूची असा, ही तुमची कोकणातली जमीन, ही कोकणातली घरं तुमका जर वाचवची असतील तर येवा माझ्या गावाल्यानं, कोकणातल्या माझ्या भाऊबंधांनो कोकणात येवा, कोकणात वास्तव्य करा, तुमची जमीन तुमची घरं वाचवा. नाहीतर बाहेरच्या गावातले लोक येऊन जमिनीने घरा काबीज करूक लागले, त्यांचा काय दोष नाही. तुम्ही जर घरा उघडी टाकून गेलास, जमीन जर मोकळी टाकून गेलास, तर ते सगळे घराने जमीन काबीज करतले. आणि काही वर्षांनी तुमची पिढी जर कोकणात रवा केली तर तुमका तांबयो ठेवून सुद्धा जागा मिळतली नाही. म्हणून माका सगळ्यांका हात जोडून विनंती करूच्या, जे रिटायर झाले, ज्यांनी व्हीआरएस घेतले नाही, त्या सगळ्यांका हात जोडून सांगायचा, येवा माझ्या गाववाल्यांनो, येवा कोकणात, येवा आपला वास्तव्य वाढवा, कोकण वाचवा, कोकण बचाव करा आणि कोकणाचा विकास करा. हा विकास करा, दुर्लक्ष करू नको. म्हणानच मच्छिंद्र कांबळींचो मालवणीचो ह्यो वारसो आता पुढे घेऊन जाऊची जबाबदारी आपल्या प्रत्येकाची असा. जय मालवणी, जय थय मालवणी.